And all the time, God is good. God is only good for 30% of the people here. ईश्वर अच्छे है सिर्फ 30% लोगों के लिए यहाँ पर, क्योंकि सिर्फ आपने हाथ उठाया, बाकी के लिए yes, maybe not. God is good all the time. And all the time, God is good. Let's all arise and sign ourselves in the name of the Father and of the Son and of the Holy Spirit. Amen. यहाँ पर कौन मुझे बता सकता है स्तोत्र ग्रंथ 23, Psalms 23 में क्या लिखा गया है? Very simple. The Lord is my shepherd. और प्रभु यीशु का वचन आज हमें कहता है कि मैं तुम्हारा भला चरवाहा हूँ. I am your good shepherd. And when the Lord is my shepherd, I shall not need. I shall not want. Hallelujah. Hallelujah. Let us lift up our hands, close our eyes at this moment. आंखें बंद करेंगे, हाथ उठाएंगे और इस वक्त हम उस परिस्थिति को एक मुट्ठी बनाएंगे, हमारे हाथ में लाएंगे उससे इस वक्त प्रार्थना में, और प्रभु यीशु को बताएंगे कि प्रभु ये मेरी परेशानी है, ये मेरा दुख है, ये मेरी स्थिति है प्रभु, पर मैं आपके वचन में भरोसा रखता हूँ, आपके वचन में भरोसा रखती हूँ कि आप मेरे भला चरवाहा हो. यू आर माई गुड शेपर्ड एंड व्हेन आई हैव यू आई डू नॉट नीड एनीथिंग एल्स. व्हेन आई हैव यू, यू आर विद मी, नो वन कैन बी अगेंस्ट मी. एंड लेट अस गिव दिस व्हाटएवर वी आर गोइंग थ्रू टू जीसस एंड प्रेज हिम, क्योंकि जब हम उनकी स्तुति करते हैं वो हमारी सारी परिस्थितियों को उठाकर हमें अपने आप से भर देते हैं, अपने प्रेम से भर देते हैं. Let us lift up our hands and praise Him. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Let's give a mighty hand to the Lord. यीशु मेरा चरवाहा है, मुझे कोई कमी नहीं होगी. प्रभु यीशु मेरा चरवाहा है, मुझे कोई कमी नहीं होगी. प्रभु यीशु मेरा चरवाहा है, मुझे कोई कमी नहीं होगी. प्रभु यीशु मेरा चरवाहा है, मुझे कोई कमी नहीं होगी. Yeah.
mind, we are praising the Lord. And allow Jesus to draw us closer to Him. Dear Lord, we thank and praise You for this time, for this day, for one more opportunity and moment, Lord, yes, that You have given us to come closer to You, Lord. Yes. And it is You who have called us by name. आपने हमें नाम लेकर पुकारा है और इस वक्त यहाँ पे लाया है प्रभु. और सचमुच प्रभु आप मेरे चरवाहा हो, और जब आप हमारे साथ हो प्रभु, हमें किसी भी चीज की कमी और घटी नहीं होगी प्रभु. आप हमारे रखवाला हो प्रभु. यू आर आर प्रोटेक्टर, यू आर आर रेफ्यूज. एंड व्हेन वी हैव यू, इवन इफ वी हैव ओनली यू लॉर्ड, वी हैव ऑल दैट वी नीड लॉर्ड. अगर हमें हमारे पास सिर्फ आप हो प्रभु और बाकी कुछ नहीं है, हमारे पास वो सब है जो आवश्यक है प्रभु. And that is You, that is Your love, Your presence, Your goodness, Your faithfulness, Lord. And at this time we lift up our hands and we praise You and lift Your name on high, Lord, for You deserve all glory, honor and praises. And those who call upon Your name, Jesus, will be saved, will be renewed, will be refueled, Lord Jesus. We believe this and we bring praises to Your holy name, Lord. Thank You, Lord. Praise You, Jesus, King of kings, Lord of lords. We praise You, all glory, honor, praise belongs to You alone, Lord. Blessed be Your holy name, Jesus. Blessed be Your holy name. Thank You, Lord. Thank You, Lord. Blessed be Your name, the land that is plentiful, the streams of abundance flow. Blessed be Your name.
is close to each and every one of us. Let us come and worship him. प्रभु यीशु हम धन्यवाद देते हैं आपकी उपस्थिति के लिए प्रभु, इस वक्त और आप हमारे साथ हो, हमारे करीब हो प्रभु, और हमारे दिल को अपने प्रेम से भर रहे हो, क्योंकि आपका वचन कहता है प्रभु की भले ही इवन दो आई वॉक थ्रू द वैली ऑफ द डार्केस्ट वैली ऑफ डेथ आई विल फियर नो इविल फॉर यू आर विद मी, क्योंकि आप हमारे साथ हो प्रभु इस वक्त, और आपको हम आराधना देते हैं प्रभु. We come before you, Lord, with this confidence, approaching your throne of grace to receive your mercy, your love, your experience, your goodness and your faithfulness, Lord. Yeshu Masih, tere jaisa hai koi. Our work, come to your Holy Spirit, take complete control of all that we listen to. We surrender this time ahead to you. May your kingdom come and may your will be done.
And all glory be to the Father and to the Son and to the Holy Spirit. Amen. Let's give a mighty hand to the Lord. For the children ministry, we will have a short time, we have a short meeting today. प्रभूचा गौरव असतो आता आणि सदा सर्वदा. गॉड इज गुड फॉर 30% पीपल. अनसशेशी बोलले होते तिचे शब्द माझे, कारण 30% लोकांनीच बोलले होते. 100% पीपल लोकांसाठी गॉड इज गुड अँड ऑल द टाइम. लेट अस गिव अ क्लॅप टू अवर गॉड. डिअर फ्रेंड्स, आपण आज भेटत आहोत संत अंतोनीचा नवेनाची प्रार्थना सुद्धा झालेली आहे आणि आपण आज 7:30 मीटिंग सुरू केलेली आहे आणि आपण त्यामुळे प्रेस अँड वर्शिपचा टाइम आपण थोडा कमी केलेला आहे, त्याचबरोबर टीचिंगचा टाइम सुद्धा कमी असणार, कारण आपण जास्त उशिरा करणार नाही, परंतु आपण वेळेमध्येच आपण करण्याचा प्रयत्न करत आहोत. So today I want to speak about the feast that is coming up on coming first Friday ya mahinacha ani ek navena chalu ahe ani tacha ek san ahe te manje ati pavitra hrudayacha san, the sacred heart of Jesus. Praise the Lord. Sacred heart of Jesus, prabhu yeshu cha ati pavitra hrudayacha divas san. And here we can say in this picture, beautiful picture of Jesus. Prabhu Yeshu che vegvegle chitra ahe, parantu tyanpaiki ha ek chitra ahe. Ye light sharp. तर हा चित्र जो आहे प्रभू येशू ख्रिस्ताचा अति पवित्र हृदयाचा. अँड इन दिस वी कॅन सी दॅट द हार्ट ऑफ जीसस क्राइस्ट कॅन बी सीन. प्रभू येशूचं हृदय आपण पाहू शकतो, आपण हृदय बघू शकतो. हृदय म्हणजे प्रभू येशूच्या जे वस्त्र आहे त्याच्या बाहेर, जणू काय तो बाहेर आलेला आहे. आणि काही तर हृदयामध्ये आपण काही गोष्टी सुद्धा पाहू शकतो. वी कॅन सी सर्टन थिंग्स इन दॅट हार्ट. माय डियर फ्रेंड्स, व्हेन आय वॉज स्मॉल, मी जेव्हा लहान होतो, छोटा होतो, आमच्या घरामध्ये हा एक फ्रेम होता. आमच्या घराच्या म्हणजे ऑल्टरच्या बाजूला एक खिडकी होती आणि त्या खिडकीच्या वर येशू अतिपवित्र हृदयाचा एक फ्रेम होता. And that frame, as a small child, when I was in 3rd standard, when I was in 4th standard, 5th standard, ani prarthana chi jasta maiti navti, but whenever I used to look at that frame, I used to see Jesus directly looking. Prabhu Yeshu dolyane tumchyas kade pahat, jasa tumhi tya photo kade pahila tar tumhala asa disel ki Yeshu तुमच्याच कडे बघत आहे, इकडे नाही तिकडे नाही, तुमच्याच कडे बघत आहे. आणि असं होत होता की व्हेन आय वॉज स्मॉल अँड माय डॅडी ही हॅड गॉट वन नाईस प्रेयर ऑफ द सेक्रेड हार्ट ऑफ जीसस ची प्रार्थना. आणि आम्ही रोजरी दर रोज रोजरी करायचो. वी शुड डू, माय डॅडी यूज टू इन्शुअर दॅट वी वुड डू रोजरी व्हेन वी वर व्हेरी स्मॉल. अँड मस्ती सुद्धा आम्ही खूप करायचो, मी आणि माझा भाऊ. काही काही शुल्लक गोष्टी मधून आम्ही हसायचो. वी शुड इट वुड अँड ऑल द जोक्स वुड हॅपन ड्युरिंग द रोजरी टाइम. रोजरीच्याच वेळेला ते जोक्स होत होते. इकडे काय झालं हसायचं, तिकडे काय झालं हसायचं. आणि म्हणजे काहीतरी इतर प्रार्थनेच्या वेळेला एवढं हसायला येत नव्हतं जितकं ते प्रार्थनेच्याच वेळेला हसायला येत होतं. आणि आमचे डॅडी असे बघायचे का सिरियसली का प्रार्थना करायची आहे, म्हणजे अशा. पण
पुन्हा हसायला येत होतो. बट जेव्हा मी माझं मान वर करून त्या पोस्टर कडे बघत होतो, आय वुड से माय गुडनेस जीसस इज लुकिंग एट मी स्ट्रेट अवे. प्रभू येशू माझ्याच कडे बघत आहे आणि माझ्यामध्ये दोन भावना निर्माण होत होते. एक प्रभू येशू माझ्याकडे बघत आहे आणि दुसरा इट वॉज कम्युनिकेटिंग लव. या चित्राकडे कोणीही पाहून प्रभू येशू रागावलेला आहे, प्रभू येशू रागाने बघत आहे असं दिसतो का? नाही. प्रभू येशूच्या डोळ्यामध्ये, प्रभू येशूच्या चेहऱ्यामध्ये एक अशा प्रकारचे प्रेम ओतत आहे, बाहेर येत आहे. अशा प्रकारचा हा एक फ्रेम आहे, हा एक चित्र आहे जे प्रेरणा मिळाले सेंट मेरी, सेंट मार्गरेट मेरी अलाकोक, तिला ही प्रेरणा मिळाली, तिला हा दर्शन झालं जवळजवळ 16th century इन द 16 some years दॅट शी हॅड अ विजन इन्स्पिरेशन आणि तिला हा चित्र दिसला आणि असाच हुबहू असा चित्र चित्रकाराने रंगवलेला आहे, बनवलेला आहे. अँड इन दिस वी सी जीसस क्राइस्ट इज पेंटिंग ए शोईंग अस हिज सेक्रेड हार्ट. Praise the Lord. A very unique feast that the church has given. आपल्याला ख्रिस्त सभेने वेगवेगळ्या प्रकारचे सण दिलेले आहेत. पेंटेकॉस्ट आपण साजरे केला, कॉर्पस क्रिस्टी फीस्ट लास्ट संडे, येशू ख्रिस्ताच्या मांसाचा व रक्ताचा सण, इट इज गिव्हन टू अस, जीसस इज एव्हर प्रेझेंट. ब्युटिफुल फीस्ट फॉर अस टू रिमेंबर ऑन दॅट डे. वॉट डज इट मीन की याचा, आणि येणारा शुक्रवार कॉर्पस क्रिस्टीच्या फीस्टच्या नंतर 5 दिवसांमध्ये हा सण येत असतो. इट इज द फीस्ट ऑफ द सेक्रेड हार्ट ऑफ जीसस क्राइस्ट. प्रिय बंधू भगिनींनो, इन द हार्ट इज अ सिंबल ना, प्रभू येशूच्या हृदयाचा सण. हृदय आपला जो हृदय आहे हा पापी हृदय आहे. हृदय एक अशी गोष्ट आहे माणसामध्ये जिथे भावना असतात. In our heart, no way, when a voice tells a girl, I love you with all of my heart. Rarely will a boy say, I love you with all of my mind. It is, I love you with all of my heart. Ka? Mi tola sampurna rudhayane prem karto tujhya var maza sampurna rudhaya maje sampurna antakarnane. Karan maza so antakarnane, maza so heart ahe, maza so rudhaya ahe. Mi ta purna ne ek mulga, ek mulgi la bolu dasto, I love you with all of my heart. In the Gospels we see and in the Bible there is the mind of Jesus mentioned. Yeshu Christa mana vishay Philippians patra madhe Sant Paul that we have the mind of Christ. The mind of Christ, it is mentioned. But there is no feast that the church has given to us so far, the feast of the sacred mind of Christ. No. Jesus's will also is mentioned. Prabhu Yeshu chi ichha je tane Gethsemane madhe samarpan kele ki माझी इच्छा नाही तर तुझी इच्छा, म्हणजे इच्छा, परंतु इच्छाचा पण सण नाही परंतु हृदय. कारण हृदय हा गाभा आहे, इट इज द कोर ऑफ ह्युमन, म्हणजे मी काय आहे माझ्या हृदयामध्ये जे आहे ते मी आहे. प्रभू येशूच्या हृदयाचा सण म्हणजेच प्रभू येशूच्या हृदयामध्ये काय आहे. माणसाचा जो हृदय असतो त्याच्यामध्ये काय असते, भावना असतात, प्रेम असतो, राग असतो. आणि कुणाविषयी राग असेल, कुणाविषयी प्रेम असेल, हेवा असेल, परंतु सर्व हृदयामध्ये प्रभू येशूच्या हृदयामध्ये काय बसलेलं आहे, काय आहे, लव. अँड वी सी अ ब्युटिफुल डिस्क्रिप्शन, देर इज द हार्ट, बट दॅट हार्ट हॅज गॉट अ फायर, फ्लेम्स, एक ज्वाला एक येत आहे. दॅट इज अँड व्हॉट डज इट सिम्बलाइज, माय हार्ट इज बर्निंग with love for all humankind. Praise the Lord. Hallelujah. हाच हृदय प्रभू येशूच्या अंतकरणामध्ये होता, प्रभूच्या शरीरामध्ये होता जेव्हा त्याचा जन्म झाला. आणि हिज एंटायर लाईफ ही डाईड, बट लेटर ऑन दिस विजन वॉज रिव्हील्ड. त्या काय होता त्या हृदयामध्ये, ज्यासाठी माझ्यासाठी तो मरण पावला, तर हृदयामध्ये काय होता, तर ते दर्शन मिळाला सेंट मॅरी मार्गरेट, सेंट मार्गरेट मेरी अल्पवतीला दर्शन मिळाला की व्हॉट वॉज इन दॅट हार्ट दॅट लेड टू द क्रॉस. व्हॉट वॉज इन द हार्ट, त्या हृदयामध्ये काय होता की तो
स्वर्ग सोडून खाली आला त्या हृदयामध्ये असं काय होता की तो हरवलेल्या मेंढराच्या मागे गेला? त्या हृदयामध्ये काय होता की तू जेव्हा भूकेलेले लोक होते असं लिहिलेलं आहे बायबलमध्ये की हिज हार्ट वॉज मूव्ड विथ कम्पॅशन वेन ही सॉ द बिग क्राऊड. हिज हार्ट वॉज मूव्ड. इट इज नॉट मेन्शन दॅट हिज माइंड वॉज मूव्ड. हार्ट, बिकॉज दॅट इज द मेन थिंग, की त्याचं हृदय अंतकरणामध्ये एक कळवळा आला, त्याच्या हृदयामध्ये कळवळा आला. एक हिज हार्ट वॉज मूव्ड विथ कम्पॅशन अँड ही हील्ड द पीपल. मेलेल्यांना उठवले प्रभू येशूने कारण हृदयामध्ये दया आली. So what was in the heart? So this is showing this was in my heart. Priya bandhuni, tyamule ha poster, ha chitra, sometimes we must just look at it and we must try to see, or maybe you can even imagine that we can see in that, that there is a heart, there is a crown of thorns, kaate ahet tar hrudayamade to tochla gela hota and blood and water flowed. There is a cross, there is no rays coming. Praise the Lord. Hallelujah. Priya bandhu bhagineno, the sacred heart of Jesus that began beating in the womb of Blessed Virgin Mary more than 2000 years ago still beats today. 2000 varshapurve prabhu yesu jeva manus hota ani tyacha hruday dhadak karat hota, कुमारी मरियेच्या गर्भामधून तो धडधड करायला लागला होता, सुरुवात तिथून झाली, ते आजही पुनरुत्थित ख्रिस्ताच्या गौरवशाली मानवतेमध्ये तो अजूनही धडधडत आहे आणि ते कायमचे धडधडत राहील. संपूर्ण मानव जातीसाठी देवाची कृपा, दया आणि जीवन जगासाठी तो ओतत आहे. व्हॉट इज हॅपनिंग? इट इज पल्सेटिंग, इट इज पंपिंग. तो हार्ट आहे म्हणजे तो हार्ट धकधक करत आहे. व्हॉट इज पल्सेटिंग? काय तो तिथून काय बाहेर हार्ट, व्हॉट इज इट पंपिंग? आपला हार्ट तो पंपिंग करत असतो. व्हॉट इज इट पंपिंग? इट इज पंपिंग आउट ग्रेस, मर्सी अँड द लाईफ ऑफ गॉड टू ऑल ऑफ ह्युमॅनिटी. प्रेज द लॉर्ड. एव्हरी टाइम दॅट हार्ट बीट्स, इट इज अ ह्युमन. असं दर्शन तिला मिळालं, दॅट ह्युमन हार्ट, इट इज द हार्ट ऑफ गॉड. It is a heart of God, it is a human heart. Because Jesus was God and Jesus was man. तर देवाचं हृदय, ख्रिस्ताचं हृदय आजही धडधडत आहे आणि तो काय तिथून वाहत आहे? What is it pulsating? What is it giving? Grace. Every beat of grace for you and for me to receive mercy and the life of God. Hallelujah. Brothers and sisters, this image, the reason why this feast was given, one of the reasons was many people have got a wrong concept about God. Ki dev ha ragib dev ahe, dev ha rag karnara dev ahe. God the Father is maybe angry person, Jesus is angry person. So what do? We go through more mediators and we do not go to Jesus. We would prefer, I believe in Mary and I pray to Mary, but we will say ki apan Mariye kade jast jauya. I myself say the Hail Mary rosary every day amcha gharamade. Parantu sir Yeshu Krishnala apan bazula thevlela ahe ani Mariye kade apan jat ahot karan Mariya maji vinanti var neil. Apan kuthe tari chuklelo ahot. Mary prays for us, but Jesus is almighty God. Mariya swata ne kay bolleli ahe? Go to Jesus. Praise the Lord. Hallelujah. Do what he tells you to do. Do what he tells you to do. आणि आपण प्रभू येशू ख्रिस्ताला या चित्राद्वारे एक आपल्याला एक नवीन प्रतिरूप जगाला प्रभू येशू देऊ इच्छितो. दॅट इज वाय ही केम इन अ विजन टू सेंड मार्गरेट मेरी टू टेल व्हॉट, दॅट माय हार्ट इज बीटिंग फॉर पीपल. टेल देम दॅट आय लव्ह देम. आपण तो वचन आपल्याला आपण ऐकलेलं आहे 1 योहान 4 मध्ये, तिथे देव प्रीती आहे, गॉड इज लव्ह. And what kind of love is this? A burning love. It was this burning love of Jesus that showed his perfect love through the way he empties himself. He went after the lost, carrying the wandering sheep home, preaching the gospel of the kingdom, healing the sick, forgiving the sinner, feeding the hungry.
Every word, action, gesture and attitude of Jesus manifests the perfect, pure, selfless love. Praise the Lord. आणि आपण याच्यामध्ये बघतो, there is a crown of thorns. There is a crown of thorns. Every love, a pure love, cannot be without thorns. There cannot be any love. Even if you want to love anybody with all your heart in marriage or in anybody you start loving, it will not be easy. It will not be easy. Even in married life or anything, ki I love you. Shubhatila, so why I love you. But after some time you realize that this heart cannot keep loving if there is no thorns. What are the thorns? The thorns, the crown of thorns is the sacrifice. Jesus himself loved, but his love was from the cross. Praise the Lord. Amen. He paid the price. Love means paying a price. Priti mache kimmat mojne. I love you this much that I can even die for you. And he died. He was beaten, he took it for love. He was spat upon, he took it for love. He was put the crown of thorns, he took it for love. His hand were nailed, he took it for love. For love, if we want, आणि आपण असे प्रार्थना करतो, ओ सेक्रेट हार्ट ऑफ जीसस, मेक माय हार्ट लाईक युअर्स. म्हणजे मला शिकव, तू कसा प्रेम करतो मला तसा प्रेम करायचं आहे. प्रेज द लॉर्ड. यू नो द हार्ट ऑफ जीसस क्राइस्ट इज ऑल्सो अ ग्रेट ओशन. एक मोठा एक महासागर आहे, त्याच्यामध्ये आपण कितीही आपले प्रार्थना विनंत्या पाप टाकले, ही जस्ट ही रिसीव्स इट अँड ही विल नॉट गेट बर्डन्ड. तो त्याला आपण ओझ लादणार आणि त्याला वजन होणार असं नाही. हिज हार्ट इज लाईक अन ओशन. ही सेज कम पुट युअर प्रेयर्स टू मी, गिव्ह मी अँड ऑल अवर प्रेयर्स अँड वी प्रे टू गॉड, इट इज इन हिज हार्ट. And he is going to answer all our prayers. Praise the Lord. Hallelujah. Hallelujah. When I look at the heart of Jesus, one thing, many years ago, I want to share something that very beautiful that encouraged me. There was a song many, many years ago when I had initially gone for a prayer meeting. There was a song, God is Good. We sing and shout. You don't know it's a gana. God is good. We sing and shout it, God is good. त्याच्यामध्ये पुढे असं गाणं आहे, And when I think of his love for me, my heart fills with praise and I feel like dancing, for in his heart there is room for me and I run with arms open wide. हा गाणं आहे, For in his heart there is room for me. Hallelujah. Hallelujah. My dear brothers and sisters, when you look at Jesus, always remember one thing. In his heart, there is a place just for you. Amen? Amen. There is a place just for you. That konihi jaga gheu shakat nahi. There is a place for every sinner. You name him, you name her. There is a place, God says, in my heart. Why? Because in John chapter 14 verse 2, let me tell you, it's a beautiful verse. What it says, in my father's house has many rooms. One of the way I understood, in my father's house there are many rooms. That's the artha kay. Manche prabhucha hrudayamade, there are many rooms, many places. I am going to prepare a place for you. There is one place which is only for you. Hallelujah. जेव्हा मी प्रभू येशू कडे बघतो, प्रभू येशूच्या हृदयामध्ये खूप असे जणूकाय इमॅजिनरी खूप अशी जागा आहे आणि त्यापैकी एक जागा केवळ तुमच्यासाठी आहे. केवळ तुमच्यासाठी आहे ती जागा. आणि ती जागा प्रत्येक माणसासाठी आहे, पापीसाठी आहे, स्त्रीसाठी, पुरुषसाठी. आणि प्रभू, गॉड वॉन्ट्स ऑल ऑफ देम टू बी इन हिज हार्ट. ही वॉन्ट्स अँड इन हिज हार्ट मीन्स वॉन्टेड टू बी विथ हिम इन हिज ड्वेलिंग प्लेस इन हेवन विथ हिम. हालेलुया. अँड दॅट इज वाय आय रन विथ आर्म्स ओपन वाईड. वाय पीपल डू नॉट कम टू जीसस? बिकॉज वी डू नॉट रिअलाइज इन हिज हार्ट
there is a place for me. In his heart, there is a place which he has prepared for me. And his house is, and in one place it says, mansion. God's heart, there is a, in my father's house, there are many rooms, that means there are many mansions. And I run with arms open wide. Hallelujah. Jehovah, the sacred heart of Jesus, a feast. Shukravari ahe. What do we understand? That in his heart, there is room for me. His heart is a big ocean. Whatever I pray, he receives them all. It is not that house full. Nahi. Keep putting, keep putting, keep putting. Cast all your cares on me. It is so wide. Cast all your cares. Because I care for you. For even for the little, little things. Make it known to me. Put it in that ocean of love. त्या महासागर मध्ये तुमची प्रार्थना टाकत राहा. त्या हृदयामध्ये प्रभू ते सर्व स्वीकार करतो आणि प्रभू येशू तुम्हाला त्याचा आशीर्वाद देईल. हालेलुया. फायनली एज वी कंक्लूड, एज आय कंक्लूड, व्हॉट डू आय लुक ॲट दिस हार्ट, अ हार्ट ऑफ फायर. एज वी लुक ॲट द सीक्रेट हार्ट ऑफ जीसस, लेट अस लुक ॲट आवर हार्ट. इज माय हार्ट ऑन फायर फॉर लव्ह फॉर गॉड? Is my heart like this? The more I come to Jesus, we must pray. Prabhu Yeshu, maza hruday asaach banav. Kasa hai to hruday? Ek aag ahe, ek agni ahe, ek petta hruday ahe. Kashasathi to petlela ahe? Tujhyavarti prem, a heart of love for one another. I don't want a heart that has become cold. किंवा एक मेणबत्ती विसलेली आहे तशी नाही. एक जळ जळ जळत, लाईक सेंट जॉन द बॅप्टिस्ट, ही वॉज कॉल्ड ॲज अ फायरी पर्सन. आवर हार्ट टू बी लाईक दिस. सेकंड थिंग व्हॉट वी सी इज दॅट क्राऊन, देर इज अ थॉर्न्स. बी रेडी टू फेस थॉर्न्स वेन यू लव समवन. हालेलुया. बी रेडी टू फेस, डोंट बी सरप्राइज वेन यू गेट थॉर्न्स. बी रेडी, इट इज एक्सपेक्टेड. परंतु परंतु आपल्याला प्रेम करायचं सोडायचं नाही. इन युअर मॅरेज, इफ देर आर थॉर्न्स, प्रेस द लॉर्ड. दीज थॉर्न्स आर रिक्वायर्ड, देन ओनली वी कॅन लव्ह लाईक जीसस क्राइस्ट. अँड द थर्ड थिंग विच वी सी इन जीसस इज हार्ट, देर इज रूम, देर इज रूम फॉर यू. इन युअर हार्ट इज द रूम फॉर अदर पीपल. हालेलुया. स्वतःशी हा प्रश्न विचारा. तुमच्या हृदयामध्ये, जीससच्या हृदयामध्ये जागा आहे. इन हिज हार्ट देर इज रूम फॉर एव्हरीबडी. इन युअर हार्ट इज देर रूम फॉर अदर पीपल? इज युअर हार्ट बिकमिंग बिगर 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 अँड मोर स्पेस फॉर अदर्स? ऑर ओनली माय हस्बंड, माय वाईफ, माय चिल्ड्रन? बस हार्ट क्लोज्ड? नो, लेट आवर हार्ट एक्सपांड, ग्रो अँड मेक रूम for the needy people. Make room for other people. Make room for other people. Hallelujah. Then we can say, my heart is like Jesus because there is room for other people as well. Amen. Prabhu la tale vasuya. Prabhu la tale vasuya. Jesus full of love for each one of us. फक्त कानाने ऐकण्यासाठी नाही, परंतु साक्षात प्रभू त्याचं प्रेम आपल्यासाठी प्रकट करतो. आणि जर आपल्याला ह्याबद्दल शंका असेल तर आपण क्रूसाकडे पाहूया. लेट अस लुक ॲट द क्रॉस, हाउ मच वी हॅव बीन लव्ह. किती आपल्यावर प्रभूने प्रेम केलेलं आहे ते आपण त्या क्रूसावर पाहतो. आपण त्याच्यावर प्रीती करतो कारण प्रथम त्याने आपल्यावर प्रीती केलेली आहे. वी लव बिकॉज ही लव्ह दिस क्रॉस. लेट अस एक्सपीरियन्स माय ब्रदर्स सिस्टर्स. लेट अस अडोर हिम, वर्शिप हिम, थँक हिम फॉर लव्हिंग अस.
तुम्ही जसे आहात परमेश्वर तुमच्यावर प्रेम करतो. जीसस लव्ह्स यू इररिस्पेक्टिव्ह ऑफ हू यू आर अँड व्हॉट यू आर. थँक यू फादर, प्रेज यू जीसस, हालेलुया. थँक यू लॉर्ड, थँक यू जीसस, प्रेज यू जीसस. हर खुशी से बढ़कर तेरे घर में मैं रहूं सदा सर्वदा. तेरा प्यार आपण अनुभवू शकतो, कारण प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या सर्वांना
देवाची पुत्र कन्या परमेश्वर पिता के बच्चे कहलाते हैं क्योंकि प्रभु यीशु के द्वारा हमें वो हक मिलता है. It is only Jesus who gives us the right to become the children of God. And thereby, children, the heirs of everything, of His love, त्याच्या प्रेमाचे आपण लायक बनतो. It is because of Jesus. This time, even though we are unworthy, Jesus is mediating. You have been accepted because of the mediation of Jesus. ख्रिस्ताच्या मध्यस्थीमध्ये आपण स्वीकारलो गेलो आहोत. आपल्याला आरोग्य, मुक्ती, देवाचं प्रेम आपण अनुभव करू शकतो केवळ येशूच्या मध्यस्थीमध्ये. थँक यू जीसस. प्रेज यू जीसस लॉर्ड. थँक यू फॉर युअर लव. And you want to experience your divine healing, your touch, your presence, your love for us. Fill us, Lord, with your love, abundant love, unconditional love, binshat prem. Dhanyavad Prabhu is samay ke liye. Thank you.
जीवन को संभाल रहे हैं, जो कोई भी स्थिति हो प्रभु संभाल रहे हैं। द लॉर्ड इज इन कंट्रोल, इज टेकिंग चार्ज ऑफ योर लाइफ, इज टेकिंग चार्ज ऑफ योर फैमिली। डू नॉट फियर, जीसस इज नियर, प्रभु जवळ आहे, भीऊ नको। डरने की जरूरत नहीं क्योंकि प्रभु यीशु आपके करीब है। विशेष प्रभु स्पर्श कर रहे हैं चार लोग जो जिनको कमर में दर्द है, लॉर्ड इज पेन, स्लिप डिस प्रॉब्लम, लॉर्ड इज टचिंग योर ब्रदर्स एंड सिस्टर्स। आई रिलेटेड प्रॉब्लम्स डोळ्याने बरोबर दिसत नाही अशा व्यक्तींना प्रभु स्पर्श करत आहे। आपले हात विश्वासाने त्या जागेवर ठेवा, प्रभूचा स्पर्श विश्वास येशू मध्ये ठेवा, प्रभूचा आरोग्य तुम्हाला क्षणा कोणी व्यक्ती नाही येशूने त्या आदल्या व्यक्तीला सांगितलं माती लाव डोळ्या, त्याच्या माती लावली त्यासाठी जाऊन धूप। प्रभू शब्दाने त्याला बरं करू शकला असता परंतु त्याला कृती करण्यास सांगितली। आपण सुद्धा कृती करतो, प्रभू माझा हात ठेवतो जणू काही तुझा हात आहे आणि या क्षणाला मी हे आरोग्य माझ्यासाठी मागतो। आय क्लेम दिस हिलिंग फॉर मी माय सेल्फ, इवन इफ दिस हिलिंग इज नॉट मेंशन्ड हियर, यू क्लेम दैट हिलिंग। जीसस हैज नो फेवरेट्स, ही लव्स एवरीवन, इवन इफ यू आर एट फॉल्ट, इवन इफ यू आर एट done so many sins or whatever it may be, he still loves you and still he is. Because it is his love that draws us to repentance. Pratham Prabhu tumhala tyacha prem dakhvil ani te prem tumhala pravrutta karil paschatap karnyasathi. He heals you right now. Experience this healing moments. Cramps in the feet, in the hands, munge aita hatala payala asha dom vyaktina prabhu sparsha karta, heart related issues whatever, hrudayache tras ahe khoke barobar padat nahi, irregular heartbeats or any heart related problems, claim healing of Jesus because Jesus died. Yesu tumcha या सर्व आजारासाठी मरण पावला, रक्त सांडले, तू हे जीवन राज, ना सुखने वाला झरना, सांत्वना सला तेरे नालों से तू भर।
each and every brother, sister with the precious blood of Jesus and fill everyone with your Holy Spirit. Our Father, purify every body in this place, every organ, tissues, with the precious blood of Jesus and fill these bodies, these brothers and sisters, every organ of the body with the presence and the power of your Holy Spirit. Thank you, Father. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Hallelujah. Hallelujah. Lift up your hands and just praise and thank the Lord. Prabhu ko dhanyawad denge. Thank you, Lord. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah. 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 God is good. All the time. And all the time. God is good. Few announcements coming. Friday is the first Friday. येणारा शुक्रवार महिन्याचा पहिला शुक्रवार आहे. पूर्ण दिवस प्रार्थना सकाळी 9:30 ते 4 वाजेपर्यंत. आणि विशेष आपल्यासाठी फादर रॉबर्ट डिसोझा येणार आहेत. देवांचं राज्य यावरती आपल्याला प्रबोधन करणार आहे. So please come, tell others also, pass this message to others forward. You will receive this image, you can forward it to as many people so that they are blessed. Hallelujah. Hallelujah. Mass will be there, adoration, praying over, healing, everything will be there. Children are selling Caris India, please buy. 30 rupees matra Caris India. Praise the Lord. Again, next Monday, we will meet at 7:30 p.m. Our prayer meeting will start at 7:30 p.m. Saadhe saatla, purcha sambhavi sutha, sandhan dhoni cha novena ahe, tya karna ne, saadhe saatla asthapli, pratma sabha sutha. Praise the Lord. Those who require prayers can come forward. Our last song will pray for you. Let us stand and thank the Lord as we take the last song. Share the love and peace of Christ. Thank you and God bless you. Praise the Lord.